आजचा आपल्या मोदक सिरीजमधील 8वा मोदक आहे। तर तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा मोदक म्हणजे मँगो मोदक। चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे कढई तापत ठेवलेली होती, तर त्याच्यामध्ये 2 चमचे तूप वापरायचे। तर त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध एक वापरायचे। आपल्या प्रत्येक मोदकाच्या रेसिपीमध्ये आपण 2, 3 किंवा जास्तीत जास्त 4 चमचे तुपाचा वापर केलेला आहे। आपण इथे जास्त तूप वापरलेलं नाहीये। आता दोनला छानशी उकळी आणायची आहे। हे बघा उकळी आलेली आहे। तर त्याच्यामध्ये आता अर्धी वाटी दूध पावडर एक वापरलेले। आता हे व्यवस्थित मिक्स करून याला पण उकळी आणायची आहे। हे बघा यालाही उकळी आलेली आहे। तर आपण त्याच्यामध्ये 4 चमचे साखर एक ऍड करायची आहे। साखर नॉर्मलच ऍड करायची आहे, कारण दूध पावडर गोडसर असते आणि दूधही गोडसर असतं, त्याच्यामुळे साखरेचा वापर आपण प्रमाणातच करायचा आहे त्याच्यामध्ये। तर अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट, नेहमीप्रमाणे खोबऱ्याच्या वाटीचा वरचा काळा भाग काढून आतला पांढरा भाग मिक्सरला बारीक करून घ्यायचा, त्यालाच डेसिकेटेड कोकोनट म्हणतात। हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे। तर ते हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता ह्यालाही तूप सुटलेले साईडनी। तर इथं सगळ्यांना आवडणारा म्हणजे मँगोचा पल्प एक वापरलेला आहे इथं। आता मँगो मोदक म्हटल्यावर मँगोचा पल्प किंवा मँगोच्या सीझनमध्ये मँगो वापरला तरी चालेल। तर तो आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। तर आपल्याला इथे कलर वगैरे टाकायची सुद्धा गरज नाही पडलेली, कारण येल्लो कलर मँगोचा ओरिजिनल आलेला आहे त्याला। तर हे थोडंसं मिश्रण घट्टसर होत आलेले आहे। तर एक 2 ते 3 मिनिटं आणखीन आपल्याला परतून घ्यायचे। मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पांडलाही चिटकत नाहीये आणि चमच्यालाही चिटकत नाहीये। चमचा एकदम क्लीन निघालाय, बघू शकता तुम्ही। तर आता मिश्रण आपलं तयार झाले। तर आपण गॅस बंद करून घ्यायचंय आणि ते एका डिशमध्ये आता थंड होण्यासाठी काढून घ्यायचंय। एक साधारणतः 5 मिनिटात त्याला थंड होऊ द्यायचे, कारण थंड झाल्यावरच आपल्याला मोदक करता येतील, नाहीतर ते मिश्रण हाताला भाजेल, आपले मोदक करता येणार नाही आपल्याला। आता हे थंड झालेले। तर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे बघा, नेहमीप्रमाणे छोटा साचा घेतलेला आहे। दोन्ही साईडनी तूप लावून घेतलेले त्याला, आणि गार्निशसाठी एक गुलाबाची पाकळी ठेवलेली। ऑरेंज कलरचा गुलाब घेतलेला आहे बघा मी। हे स्वच्छ धुवून वापरलेले ते मोदकाला आपण ते वापरतोय बघा। आता मोदकाच्या साच्यामध्ये आपण मिश्रण भरून घेतोय अशा पद्धतीने। तर वरचा भाग मी प्रत्येक वेळेस सांगते, मी वरचा भाग निमुळता करते, कारण मोदकाच्या वरचा शेंड्याचा आकार आहे तो छान येतो त्या मिश्रणाला किंवा मोदकाला। हे बघा खालच्या साईडनेही असं थोडंसं प्रेस करून ते मिश्रण साच्यामध्ये भरून घ्यायचंय। हे बघा भरून मिश्रण झालेले साच्यामध्ये। आता आपण मोदकाचा साचा उघडून बघूया कसं झालंय मोदक। वा एकदम मस्त झालेला आहे, छान झालेलं आहे। आपण तुपाचा वापर कमीही करत असलो तरी आपल्याला थोडंसं असं तुपटसर थोडंसं दिसतंय, शाईन येते त्या मोदकाला तुपाने। हे बघा पुढेही बघू शकता गुलाबाची पाकळी सुद्धा मस्त दिसते मोदकाला। गार्निशसाठी वापरली, ती स्वच्छ धुतल्यामुळे ती खाल्ली तरी चालेल, काय हरकत नाही। तर चला दुसराही मोदक त्याच पद्धतीने करून घ्यायचा आहे। गुलाबाची पाकळी आणि नंतर त्याच्यावर ते मोदकाचं मिश्रण। छोटे छोटे मोदक असल्यावर पटकन संपल्या जातात, म्हणून प्रत्येक रेसिपीला मी छोटा साचा वापरले। हे बघा मागच्या साईडने पण अशा पद्धतीने भरून घ्यायचंय। बघूया हा दुसरा मोदक कसा झालाय तो। बाहेर आलेला मोदकाचं मिश्रण काढून घेतलेलं आहे साच्याच्या। हे बघा बघू शकता मस्त तयार झालेला मोदक हा दुसरा। पाकळ्यांमुळे तर खूपच सुंदर दिसतात ते मोदक बघा। चला नेहमीप्रमाणे माझे मोदक मी तुमच्या व्हिडिओ समोर 2 मोदक करून दाखवले आणि बाकीचे निवांत बसून तयार केलेले आहेत। तर अशा पद्धतीने माझे मोदक सगळे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही। मस्त दिसतात ते आणि बरोबर त्याला कलरही मँगोचाच आलेला आहे।
मँगोचा पल्प असल्यामुळे हे मोदक सगळे तयार झालेले आहेत. आता गौराई गणपतीचा पण मी व्हिडिओ या वर्षीचा शेअर करते बरं का. म्हणजे पूर्ण नाही घेता येणार, पण मला जेवढा जमेल तेवढा डेकोरेशनचा व्हिडिओ मी तयार करून मी तुमच्याबरोबर तो पण शेअर करणार आहे. तर बघा मोदक तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या आणि मस्त रहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.